नमस्कार, मी सिद्धांत गाडगीळ, पुणे। आज आपल्या सर्वांचं गेल्या 5 दिवसापासून चालत असलेल्या अग्निष्टोम महासोमयागाच्या 5व्या आणि सर्वात महत्त्वाच्या दिवशी आपलं सर्वांचं स्वागत करतो। नमस्कार। आज आपण गेले 4 दिवस रोज मी आपल्या समक्ष येऊन आपल्या समोर येऊन चालू असलेल्या सोमयागाची प्रत्येक दिवसाला कुठले कुठले विधी पार पडले, त्या विधींचं महत्त्व काय, ते विधी कसे कसे केले जातात याबद्दल मी आपणा सर्वांना गेले 4 दिवस सगळं सांगितलं। तसंच आज यज्ञाच्या 5व्या दिवशी म्हणजे ह्या दिवसाला सुत्याह असं संस्कृत नाव आहे। या दिवशी आज जे यज्ञकर्म सुरुवात झालं हे पहाटे 5:30 वाजल्यापासून सुरुवात झालेलं आहे। साधारण सूर्योदयाच्या आधीपासून हे सर्व कर्म सुरुवात झालेलं आहे। या सुत्याह विशेष दिवशी सर्वात प्रथम सूर्योदयाच्या पूर्वी सर्व ऋत्विज एकत्रित येऊन प्रातर्नुवाक नावाच्या मंत्रांचं पठण झालं। हे प्रातर्नुवाक मंत्र म्हणताना सूर्योदय व्हावा म्हणजे सूर्योदय होताना हे मंत्र चालू पाहिजेत असं ह्यामध्ये सांगितलेलं आहे। याच्यात उषा देवता, अश्विनी देवता या सर्व देवतांची स्तुतीपर, सूर्य देवता ह्यांच्या स्तुतीपर सर्व मंत्र आहेत। ते झाल्यानंतर सुब्रह्मण्याह्वान होऊन इंद्राला परत आमंत्रण करण्यात आलं की आज सुत्याह आहे, सोमभक्षणाकरता आपण आपल्या सर्व गणांसह इथे यज्ञ चालू आहे, इथं यावं असं सुब्रह्मण्याह्वान ह्या विधीने इंद्रदेवतेला आमंत्रण करण्यात आलं। त्यानंतर बहिष्पवमान नावाचा प्रत्येक सवन ह्या दिवसाला 3 सवनात आजचा दिवस विभागला गेला। प्रातःसवन, माध्यंदिन सवन आणि तृतीय सवन, 3 सवनामध्ये या सुत्याह दिवसाची विशेष सोमयागाच्या सोमरसाहुती देण्याच्या दिवसाला 3 भागात विभाजन केलं। तसंच आज पहिल्या प्रातःसवनामध्ये बहिष्पवमान नावाचं पवमान आपण म्हणलं। या सामवेदी ऋत्विजांनी बहिष्पवमानाचा जप केल्यानंतर सवनीय यज्ञाला सुरुवात झाली। सर्वप्रथम अग्निदेवतेकरता विशेष होम केल्यानंतर इंद्र, मित्रावरुण, अग्नि, इंद्राग्नी, मरुत, त्वष्टु आणि इंद्राग्नी, अग्नि ह्या सर्व देवतांकरता विशेष सोमाहुती ही प्रथम सवनामध्ये म्हणजे प्रातःसवनात झाल्या। प्रत्येक ऋत्विजांच्या किंवा अन्य सामगणाच्या हौतृकांच्या स्तोत्राद्वारे आलेल्या देवतांचं स्तुती करण्यात आली। स्तुती करून झाल्यानंतर आलेल्या देवतांकरता सर्व ऋत्विजांनी आवाहित देवतांकरता सोमरसाची आहुती देण्यात आली। ती आहुती प्रदान केल्यानंतर प्रातःसवनाची समाप्ती। या सर्व देवतांच्या सोमाहुतीनंतर माध्यंदिन सवन प्रारंभ झालं। माध्यंदिन सवनामध्ये इंद्रदेवतेला विशेष करून आपण आज सोमाहुती दिली। ह्या प्रातःसवनामध्ये पुन्हा स्तोत्र शस्त्र यांचं पाठ होऊन सामगणांनी त्याचं स्तोत्राचं पाठ करून, ऋग्गणांनी म्हणजे होतृगणांनी शस्त्राचा पाठ करून इंद्रदेवतेकरता सोमाहुतीची आहुती मंत्र म्हणले। त्यानंतर माध्यंदिन सवनानंतर तृतीय सवनामध्ये आपण इंद्र, ऋभु इत्यादी सर्व देवतांना आपण आज सोमाहुती तृतीय सवनात दिली। प्रत्येक वेळेला प्रातःसवनामध्ये आणि तृतीय सवनामध्ये इंद्रासोबत अन्य देवताही सोमभक्षणाकरता त्यांची सोमाहुती होत असते। परंतु माध्यंदिन सवन हे आजच्या यज्ञाचं विशेष सवन आहे। तर प्रत्येक यज्ञामध्ये माध्यंदिन सवनाला फक्त इंद्र
ह्या देवतेकरता आपण सोमाहुती प्रदान करण्यात आली। तसंच माध्यंदिन पवमान, आर्भव पवमान या पवमानांचा जप करून झाल्यावर तृतीय सवनामध्ये यज्ञायज्ञ नावाचं स्तोत्रशस्त्र, त्याचप्रमाणे अग्निमारुत नावाचं स्तोत्रशस्त्र हे पठण झाल्यानंतर तृतीय सवनात अंगयाग, पुरोडाशयाग, स्विष्टकृत याग, स्विष्टकृत ह्याचा अर्थ की दिवसभरात जे काही हवीर द्रव्य आपण वापरलेले आहेत, म्हणजे जे काही अग्नीमध्ये ज्या ज्या आहुती समर्पण केलेल्या आहेत, त्या प्रत्येक आहुतीचा शिल्लक राहिलेला भाग जो असतो त्याची आहुती देणं म्हणजे स्विष्टकृत होम होतो। स्विष्टकृत होमानंतर पुन्हा जो काही शिल्लक राहिलेला सोमरस आहे, हा सर्व सोमरस द्रोण कलश नावाच्या एका पात्रात असतो। ते पात्र संपूर्ण घेऊन ते सगळा सोमरस अग्नीमध्ये समर्पण करून त्याची शेवटची आहुती देऊन द्रोण कलशाहुतीनंतर सोमरसाच्या आहुतीची आज समाप्ती झाली। ह्या सोमरसाच्या आहुतीचं फळ असंच आहे की सोमरसात ही सर्व औषधींचा राजा आहे सोमवल्ली। ह्या सोमवल्लीच्या रसाच्या आहुतीने ह्या आपल्या प्राणीमात्रांचे कफवात पित्त अन्य रोग सर्व नाश करण्याची ह्यामध्ये ताकद आहे। तसंच यजमान किंवा अन्य साधक भक्तजनांना भगवंताची कृपा प्रसाद व्हावा ह्याकरता ह्या सोमरसाची आहुती दिली जाते। सोमरसाची आहुती समाप्तीनंतर जसं यज्ञाच्या पहिल्या दिवशी सर्व ऋत्विजांनी एकत्रित येऊन तानूनत्र ह्या विधीने यज्ञाची शपथ घेतली होती की आम्ही हा यज्ञ चालू असेपर्यंत कुठलेही मतभेदाने वागणार नाही, एकमताने चालू। तसंच आज दधिद्रप्स्त म्हणजे दधिप्राशन करून सर्व ऋत्विजांनी दधिप्राशन करून आग्निध्रिय मंडपात त्या शपथेचं विसर्जन केलं की हा यज्ञ संपुष्ट झालेला आहे। आम्ही भगवंताच्या साक्षीने सर्व ऋत्विजांनी यजमानासह कुठल्याही प्रकारच्या यज्ञामध्ये शेष म्हणजे कुठल्याही प्रकारचं न्यून म्हणजे कुठल्याही प्रकारचा दोष न करता आमच्या गुरुजनांनी किंवा आमच्या पिढी परंपरागत जे काही आम्हाला शिकवलं जातं त्या सर्व दृष्टींनी आम्ही जे शिकलो, जे पोथ्या पुराणांमध्ये वेदांमध्ये सांगितलेले यज्ञकर्म आहे ते विधिवत करण्याचा प्रयत्न करून ह्या यज्ञाची जी आम्ही एक प्रकारची शपथ घेतली होती ती आता अग्निनारायणाच्या चरणी ते आमचं सगळं व्रत आहे ते आम्ही समाप्त करत आहोत। असं म्हणून सर्व ऋत्विज एकत्रित येऊन ह्या व्रताची किंवा ह्या तानूनोत्तराची समाप्ती, या शपथेची समाप्ती करून यज्ञपुच्छ नावाचा विधी। यज्ञपुच्छ याचा अर्थ काय? पुच्छ म्हणजे शेपटी मराठीत सांगायचं तर, शेपटी म्हणजे यज्ञाचा शेवटचा भाग म्हणजे प्रायश्चित्त विधान। हे सगळं आत्ताच संपन्न झालेलं आपण काही वेळापूर्वीच ऐकलं। मनुष्य मात्रांमध्ये कितीही नाही म्हणलं तरी दोष आणि चुका होण्याची शक्यता जास्त आहे, म्हणून केलेल्या यज्ञकर्मामध्ये कर्म करणारे ऋत्विज, यजमान, अन्य साधक भक्त लोक किंवा कोणाकडूनही कुठल्याही प्रकारचे दोष झाले असतील तर त्याची क्षमा याचना करणं म्हणजे प्रायश्चित्त विधान किंवा प्रायश्चित्त होम करणं असं आहे। प्रायश्चित्त होम संपल्यानंतर सर्वांना सर्व ऋत्विजांना आज्ञा देण्यात आली की तुम्ही आता यज्ञमंडप सोडावा, म्हणून सर्व ऋत्विजांनी त्या यज्ञमंडपाचा त्याग केला, म्हणजे यज्ञमंडप सोडून सर्वजण आपल्या स्थानात परत आले। ह्या यज्ञाचं फल म्हणजे स्वर्गप्राप्ती, मोक्षप्राप्ती आणि भगवंताची कृपा प्रसाद प्राप्त होणं हाच होय। ह्या यज्ञाच्या फलामुळे सर्व भूमीवर किंवा सर्वत्र इथे कुठल्याही प्रकारचा दुर्भिक्ष होऊ नये, वातावरणात जे अनेक बदल घडत आहेत ते बदल घडू नयेत, ऋतुचक्र व्यवस्थित चालावं, तसंच सर्वांचे मनोकामना पूर्ण होऊन भगवत कृपा अखंड सर्वांवर प्राप्त व्हावी आणि सर्वांना यजमानासहित सर्वांना मोक्षप्राप्ती व्हावी ह्याकरिता आपण हा अग्निष्टोम महासोमयागाची सर्व आज संपन्नता होत आहे। आजच्या 5व्या दिवशी मी आपणास पुन्हा सर्वांना विनंती करतो की सर्वांनी हा यज्ञामध्ये उपस्थित राहून भगवंताची कृपाशीर्वाद प्राप्त करून घेतला आहे।
तसंच ह्या विश्वावर येणारं संकट ह्याच यज्ञाच्या कृपेने दूर व्हावं आणि असे यज्ञ वारंवार घडून सर्वत्र सुखशांती समृद्धी लाभावी अशी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आजच्या यज्ञाच्या अग्निष्टोम महासोमयागाच्या 5व्या दिवसाची आत्ता इथे जो प्रातःकाळी 5:30ला म्हणजे सूर्योदयापूर्वी सुरुवात होऊन आत्ता रात्रीचे 10-10:30 पर्यंत हा अखंड यज्ञ चालून आत्ता आजच्या यज्ञाच्या 5व्या दिवसाची समाप्ती झालेली आहे. धन्यवाद. नमस्कार.